गुड मॉर्निंग. तर सकाळचे ना आता 9 वाजले आणि आमच्या शेजारी दोन फ्रॅडी आणि रॅक्सी आहेत आणि त्याचा खूप मोठा बंगला आहे आणि सकाळी सोडतात ते उठल्या उठल्या. सोडलं ना पहिलं माझ्या दारात येऊन बसतात. आम्ही जर झोपलेलं असलं ना दरवाजाला असं नख मारून कणी खरखर दरवाजा वाजवतात आणि कणी उठवतात आम्हाला. खूप भारी येतं. आणि काय होतं रात्री मी त्यांना सवय झाली आता मी रोज चपाती टाकते म्हणून. रात्री चपात्या केलेल्या असतात मग सकाळी आलेल्यांमध्ये मी चपात्या टाकत असते. तर आज चपातीच नाही बनवलेली नव्हती रात्रीच्याला कारण हळदीकुंकाचा कार्यक्रम होता. मग नाश्ताच केला होता. तर आता इथं किती आरामशीर झोपला आहे बघा. खूप शांत झोपलेला आहे. त्याचा बंगला सोडतो आणि इथं माझ्या घरी येऊन असं आराम करतो. किती मस्त झोपला बघा ना आता. फ्रेडी बाय फ्रेडे. नाही येणार फ्रेडे. झोपलाय तो माणसा.